pure. Is having a foreign matter. A compound is said to be impure if it is having a foreign matter other than your pure substances. Whatever foreign matters are present, that is called as a impurity. That is called as a chemical compound which containing the other than compound. म्हणजे compound पेक्षा जे काही वेगळं असेल, it may be foreign matter. That is called as a impure chemical compound. That is also called as a impurity. And what is mean by the pure chemical compound, which is completely free from the foreign matter, nothing but the which having a pure purity, that is called as a pure chemical compound. So what are the sources of the impurity which are responsible for, which are the sources responsible for causing the impurity in the pharmaceutical substances? Nothing but the raw material, which like that, which types of the raw materials you are using in the preparations of the any pharmaceutical substances, then reagents, then methods, then chemical process, atmospheric contamination, intermediate products, then the defects in the manufacturing process, manufacturing hazards, inadequate storage condition. The next one is the decomposition of the product during storage and the accidental substitution or the deliberate adulteration into the spurious or useless material. These are the 11 sources which are responsible for causing the impurities in the pharmaceutical substances. Then how to avoid that? You, for avoiding that impurity and for getting the pure compound, what you have to do? You have to use the proper storage conditions, proper quality, high quality of the raw material. You should not do the accidental substitution as well as the deliberate adulteration. You have to use the sterilized area. Whatever you are using the chemicals or reagent, it should be the high grade, either AR grade or the laboratory grade. So you should not use the laboratory grade. Always you have to use the AR grade chemicals. Then the atmospheric conditions also you have to maintain during the preparations of the any types of the pharmaceutical substances. And whatever defects are occur during the manufacturing of any types of the substances, you have to avoid that defect. You have to correct that defect and you have to prepare that pharmaceutical substances. If you are following the standard validated as well as the calibrated procedure, then also you will get the, there is a chances of getting the 100% pure products. For avoiding that, you have to use the standard as well as the validated steps as well as the process for the preparations of the all types of the pharmaceutical substances. Then your compound will convert from impure form to the pure form. So after that, already we finished, that is the raw materials, then reagents, then methods of manufacturing. Whenever you are preparing the any types of the pharmaceutical preparations, you should not use the tap water. You have to use the distilled water. Reaction vessels also, you have to use the clean and clear reactions vessels. And always you have to use whatever they mentioned in your standard book, like that vessels only you have to use for the preparations of the all types of the pharmaceutical substances. You should not use the corrosive apparatus for the preparations of the chemicals as well as the substances. Then atmospheric contamination also, you, for avoiding the atmospheric contamination, you have to maintain the proper environmental conditions. So whatever they give the storage conditions or whatever they give the environmental condition, that conditions only you have to prepare the all pharmaceutical preparations. And for, and you have to avoid the moisture. For avoiding the moisture, you have to store the all compounds in a proper container. Then the manufacturing hazards also, whatever you are using the manufacturing for the preparations of the all types of pharmaceutical substances, it should be clean, it should be sterilized. Then only it can avoid the contamination from the particulate matter. तुम्हाला मी इथे एक्झाम्पल सांगते मॅन्युफॅक्चरिंग हॅझार्ड्स म्हणजे काय, की फॉर एक्झाम्पल तुम्ही काय केलं की तुम्ही ऍस्पिरिन टॅबलेट बनवलेला आहे, टॅबलेट मध्ये कॉम्प्रेसिंग मशीन मध्ये तुम्ही काय केलेलं आहे की ऍस्पिरिन टॅबलेट बनवलेला आहे, मग लगेच तुम्ही पॅरासिटामॉल टॅबलेट बनवू शकता का? नाही. काय होतं? कारण देर इज अ चान्सेस ऑफ कंटॅमिनेशन ऑफ द ऍस्पिरिन इन टू द पॅरासिटामॉल. फॉर अवॉइडिंग दॅट, यू हॅव टू, फर्स्ट यू हॅव टू फिनिश ऑल दॅट प्रिपरेशन ऑफ द ऍस्पिरिन, देन यू हॅव टू क्लीन दॅट मशीन्स, ऑल कंटेनर्स, ऑल वेसल्स, अँड देन यू हॅव टू गो फॉर द प्रिपरेशन ऑफ द पॅरासिटामॉल टॅबलेट्स. After finishing, if you are preparing immediately paracetamol, then there is a chances of contamination, cross contamination is there. If cross contamination is there, you will get the side effects of that preparations on your human
body as well as the animal body. Then you have to maintain the cleanliness, you have to avoid the dirtiness, and then only there is a chances of converting the impure to pure product. Whatever you are using the sieves, that sieves also for the preparations of the granules, you require the various types of the sieves. Sieves म्हणजे काय चालना, you require the various types of the sieves. That sieves also very clean as well as the clear. Then only you will get the proper size of the granules. Then you can easily do the compression. If you are not getting the proper size of the granules, then there is a problem will occur during the compression, either leaching, either capping, either laminations. For avoiding that, you have to use the clean vessels as well as the clean sterilized the machines. Or the all types, there is a should be 100% cleanliness should be maintained during the preparations of the any types of the pharmaceutical formulation. Then only it will avoid the contamination from the particulate matter. Particulate matter म्हणजे काय, जी तुमची धूळ आली एखाद्या प्रोडक्टच्या बनवल्यानंतर तुम्ही जर ते क्लीन नाही केलं तर त्या प्रोडक्टच्या दुसऱ्या प्रोडक्ट मध्ये कंटामिनेशन होतं, म्हणजे तो मिक्स होतो, म्हणजे काय होतं, त्याचा इफेक्ट कमी होतो, त्याचे साईड इफेक्ट ऑफर होतात. जर तुम्ही ते कंटेनर जे आहेत, जे काही तुम्ही कंटेनर युज करू लागला प्रिपरेशनसाठी, जर तुम्ही कंटेनर युज केलेले म्हणजे व्यवस्थित क्लीन नाही केले, ड्राय नाही केले, तर त्याच्यातले जे काही मटेरियल्स आहेत ते तुमच्या रिॲक्ट होतात, कंटामिनेशन. ओके, तर द नेक्स्ट वन इज द प्रोसेस एरर. व्हॉट एव्हर मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेली आहे, वेन एव्हर यू आर गोइंग टू प्रिपेअर द एनी टाइप्स ऑफ द फार्मास्युटिकल प्रिपरेशन्स, यू हॅव टू यूज द कॅलिब्रेटेड एज वेल एज द व्हॅलिडेटेड स्टँडर्ड प्रोसिजर यू हॅव टू यूज फॉर द प्रिपरेशन्स ऑफ द एनी टाइप्स ऑफ द फार्मास्युटिकल प्रिपरेशन्स. मग तुम्ही टॅबलेट बनवा, कॅप्सूल बनवा, सिरप बनवा, पॅचेस बनवा, तुम्ही काही बनवा, इम्प्लांट्स बनवा, you have to use the standard calibrated as well as the validated procedure, and you have to collect from the standard authorized books as well as the Indian pharmacopoeia. So for then only if you are following that process properly, you will get the 100% purity of that product. If you are not using the proper process for the preparations of the any types of the pharmaceutical preparations, then you will not get the purity of that product, you will not get the quality of the product. जर तुम्हाला प्रोडक्टच प्युअर नाही भेटला तर ऑटोमॅटिकली काय होते, त्याची क्वालिटी पण काय होते, ती लो होते. सो ड्युरिंग व्हॉट एव्हर द ड्युरिंग दॅट प्रोसेस विल बी ऑकर ड्युरिंग द प्रिपरेशन, दॅट यू हॅव टू डिडक्ट अँड यू हॅव टू फॉलो दिस स्टँडर्ड प्रोसेस फॉर द प्रिपरेशन ऑफ द एनी टाइप्स ऑफ द फार्मास्युटिकल सबस्टन्सेस फॉर कन्वर्टिंग द इम्प्युअर टू द प्युअर प्रोडक्ट. Okay, then the contamination by the microbes also. So the microbes contamination mainly kasha kutla preparations madhe occur hota, tar parenteral preparations kutle ahet tumche, saline water asel, injections asel, vegvegle it may be antibiotics, kutle hi injection asu de, te kay ahet ki parenteral madhe consider hotat. Mag tumche eye drops asu dya, tumche ear drops asu dya, he kay asat ki parenteral administration, mhanje he kay asat ki ophthalmic preparations as well as the parenteral preparations. There is a chances of occurring the microbes from the atmosphere. For avoiding that, you have to store the all parenteral preparations into the proper container. That container you have to seal properly, then only it is a useful. If that parenteral preparations as well as the ophthalmic preparations will come to the contact with the atmosphere, surely there is a chances of occurring the contamination, and that product should be it should not be useful. बघा तुमच्या डोळ्याचा एक एक्झाम्पल घ्या, तुम्ही जेव्हा आय ड्रॉप करता त्याच्यावर तुम्ही इन्स्ट्रक्शन वाचता, इन्स्ट्रक्शन काय असतात, ती तुमचं जे टिप असतं इयर ड्रॉप्स, तुम्ही ज्या जिथून एअर ड्रॉप्स टिप टाकता ते काय म्हणतात, यू शुड नॉट टच ऑन युअर आईज, यू हॅव टू ऍड बाय दी फार अवे, म्हणजे थोडस अंतर ठेवून तुम्ही ते ड्रॉप ऍड करायचा. ड्रॉप ऍड केल्यानंतर इमिडिएटली यू हॅव टू क्लोज दॅट कॅप, म्हणजे काय तुम्ही इयर ड्रॉप म्हणजे कानातला ड्रॉप किंवा तुमच्या डोळ्याचा ड्रॉप किंवा नाकातला असू द्या, कुठलाही असू द्या, ऑप्थॅल्मिक प्रिपरेशन किंवा पॅरेंटल एखादं तुमचं इंजेक्शन असू द्या. बघा तुमच्या इंजेक्शनला पण काय करतात, त्यांनी जेव्हा त्या अँपुल्स मध्ये काय होतात की इंजेक्शन पॅक केलेले असतात, लिक्विड ते पॅक केलेलं असतं, मग त्यांनी काय करतात अँपुल्सला व्यवस्थित ते ओपन करतात, ओपन करूनच काय करतात की इंजेक्शन सक करतात आणि ते तुम्हाला देतात. ओपन यूज झाल्यानंतर लगेच काय करतात की ते लगेच व्यवस्थित, आता तर असं काय झालंय की बाबा पूर्वी काय राहायचे, तुमचे जे अमोक्झिसिलिनचे वगैरे अँटीबॉडीजचे जे इंजेक्शन राहायचे ते पूर्वी
एक दोन तीन वेळेस ते वापरायचे, पण आता अँपूलच एक 10 ml 5 ml 2 ml म्हणजे वन टाइम ओनली यू हॅव टू यूज, अँड आफ्टर दॅट यू हॅव टू थ्रो दॅट अँपूल्स, म्हणजे जेवढं त्याच्यामध्ये इंजेक्शन आहे तेवढंच वापरायचं आणि परत त्याच्यामध्ये दुसरे इंजेक्शन ऍड करायचं नाही किंवा ते दुसरं वापरायचं नाही. म्हणजे तुम्हाला जर 5 ml चं इंजेक्शन पाहिजे असेल तर त्या बॉटलमध्ये 5 ml कंटेंट असतं, जर तुम्हाला 2 ml असेल तर ते 2 ml अँपूल असतं. सो अशा साईजचे ते काय करू लागलेत, आता अँपूल बनवू लागले. आणि ते अँपूल एकदा तुम्ही इंजेक्शन सब केल्यानंतर यू हॅव टू थ्रो दॅट, यू हॅव टू थ्रो दॅट अँड यू हॅव टू स्टोर इट व्हेरी प्रॉपरली इन अ प्रॉपर कंडिशन. सो मग काय होतं तुमचं जर, आणि त्याच्यावर एक रिएक्शन, त्याच्यावर एक इन्स्ट्रक्शन पण असते बघा तुमच्या आय ड्रॉप किंवा इयर ड्रॉपवर, आफ्टर ओपनिंग यू हॅव टू यूज विद इन द 1 month. जरी त्याची एक्सपायरी डेट 2023-24 जरी असली तरी ते काय म्हणतात की एकदा जर तुम्ही इयर ड्रॉप किंवा आय ड्रॉप ओपन केला तर विदिन अ 1 month यू हॅव टू यूज, अँड आफ्टर युझिंग यू हॅव टू क्लोज व्हेरी प्रॉपरली. का बरं ते 1 महिना म्हणतात, कारण जेव्हा तुम्ही ओपन करता तेव्हा थोडं कमी ना काय होतं की ते ऍटमॉस्फिअरच्या कॉन्टॅक्ट मध्ये येतात, आणि तिथे चान्सेस ऑफ ऑकरिंग द मायक्रोबियल कंटॅमिनेशन इफ यू आर युझिंग दॅट लॉंग टाइम्स दॅट ऑफ्थॅल्मिक प्रिपरेशन. काय होतं मग जर तुम्ही 1 महिन्यामध्ये जर यूज नाही केला आणि तुम्ही काय केलात, हा ठीक आहे तुम्ही आज यूज केलात आणि परत तुम्ही तो महिनाभर ओपनच नाही केलात, इट्स ओके, यू कॅन यूज अप टू 2-3 months. जर तुम्ही आता ओपन केलाय, संध्याकाळी ओपन केलाय, उद्या ओपन केलाय, परवा ओपन केलाय, असं तुम्ही काय करू लागलात की 6-7 महिने जर वापरू लागलात तर काय होतं बघा, एका पर्टिक्युलर वेळेनंतर तुमच्या डोळ्यामध्ये जळजळ ऑफर होते. जर तुम्ही ड्रॉप टाकलात जिथे तुम्हाला कोल्ड सेन्सेशन यायच्या अगोदर तुम्हाला काय होतं किंवा थोडंसं इचिंग होतं, हे इचिंग कशामुळे ऑफर होतं तर ड्यू टू द मायक्रोबियल कंटॅमिनेशन. वाय? बिकॉज दॅट मायक्रोब्स एंटर्ड इन युअर ऑफ्थॅल्मिक प्रिपरेशन. सो अवॉइड दॅट, यू हॅव टू फर्स्ट, व्हॉट इज दॅट, यू हॅव टू स्टोर इन अ प्रॉपर कंडिशन अँड यू हॅव टू क्लोज नीटली एज वेल एज द टाइटली. ओके, देन द व्हॉट एव्हर यू आर युझिंग द प्रिपरेशन्स, it may be parenteral preparations, ophthalmic preparations, it should be QC tested. म्हणजे काय की त्याच्या सगळ्या क्वालिटी कंट्रोल टेस्ट कशा झाल्या पाहिजेत, पास झाल्या पाहिजेत. इफ इट इज अ QC tested, then means that product is a useful or which having a high quality. मग बघा, एखादं जर मायक्रोबियल कंटॅमिनेशन झालं तर ते कसं कंट्रोल करतात, तर मायक्रोबियल कंटॅमिनेशन कॅन बी कंट्रोल्ड बाय ऍडिंग द सुटेबल अँटी मायक्रोबियल एज वेल एज द अँटी फंगल एजंट. ओके, बघा आपल्याला एखादी जखम वगैरे झाली तर आपण काय करतो, अँटीसेप्टिक अप्लाय करतो. ओके, म्हणजेच काय करतो की बाबा त्याच्यावर जर्म्स वगैरे बसू नये म्हणून आपण काय करतो, एखादी क्रीम अप्लाय करतो, मग त्याच्यामध्ये अँटीसेप्टिक एजंट वापरतात. सेम लाईक ओनली जर तुमचं मायक्रोबियल कंटॅमिनेशन झालं तर काय करतात की ते मायक्रोब्सला किल करण्यासाठी जे काही मेडिसिन्स लागतात ते काय करतात, जे काही एजंट्स लागतात ते एजंट्स ते काय करतात, ऍड करतात आणि काय करतात त्याची ग्रोथ काय करतात, स्टॉप करतात किंवा त्या मायक्रोब्सला किल करतात. The next one is the errors in the packaging. Baga, errors, packaging is the very important for the all types of the pharmaceutical preparations. It may be tablet, it may be capsule, it may be syrup, it may be parenteral preparations, ophthalmic preparations, implants, patches, transdermal patches, whatever it is there. The packaging should be very properly and you have to do very cautiously. See, tablets such as the same size, shape, color packed in the similar containers can result in a misleading of either or both of the products. म्हणजेच बघा काय असतं की फॉर एक्झाम्पल बघा तुमचं आता पॅकेजिंग म्हणजे कशी करायची असते बघा, लेबलिंग आणि पॅकेजिंग खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही काय करा की दोन्ही कंटेनर सेम कंटेनर घ्या आणि सेम टॅबलेट दिसणार आहे, म्हणजे एक ऍस्पिरिनची आहे एक पॅरासिटामॉलची आहे, त्याची साईज सेम आहे, शेप सेम आहे, सगळं दिसण्यासारखं सेम आहे. तुम्ही दोन्ही याच्यामध्ये टाकलात ऍस्पिरिन आणि तुमचा एका याच्यामध्ये पॅरासिटामॉल टाकलात, हाऊ यू कॅन एबल टू आयडेंटिफाय, nothing but you have to do the proper labeling also. If you are doing the wrong label, there is a chances of getting the misleading of the side effects and you will not get the effect milnacha bajulas rahudya pan tumhala kay bhetat adverse reaction bhetat, mhanje tithe kay mhanle lihita na errors in the packaging. Jar same container asel tar there is a chances of leading occurring the mislabeling. There is a chances of occurring the side effect as well as the adverse reaction. So avoid that, you have to do the proper labeling and you have to store that reagents, you have to store that all preparations in the proper container. Tumhi ekada container la pack kelyanantar immediately you have to do the
labeling. If you are not doing the labeling properly, then it is not a useful. तुम्ही जरी बनवलं, तुम्ही जरी स्टोअर केलं तर त्याला प्रॉपर लेबलच नाही झालं तर तुम्ही कसं ओळखणार एखादं बाबा ही ऍस्पिरिनची टॅबलेट आहे का, ही कॅप्सूलची म्हणजे ही पॅरासिटामोलच आहे का, हा आयबुप्रोफेन आहे. सो हाऊ यू कॅन आयडेंटिफाय बाय द लेबलिंग ओनली यू आर एबल टू आयडेंटिफाय. Then for nothing but the for avoiding the errors in the packaging, you have to do the proper packaging. It may be blister packaging, it may be caps that aluminium foil. बघा तुमचे जे टॅबलेट्स वगैरे असतात किंवा तुमचे जे कॅप्सूल्स असतात ते कशामध्ये असतात, अल्युमिनियम फॉइल मध्ये, अल्युमिनियमच्या स्ट्रीप मध्ये काय असतात, अल्युमिनियम फॉइलच्या स्ट्रीप मध्ये काय केलेलं असतं, ते व्यवस्थित पॅक केलेलं असतं. का बरं अल्युमिनियम फॉइलच्या स्ट्रीप, कारण देर इज अ दे आर दे विल नॉट अफेक्ट ऑन दी environment, they will prevent from the moisture. For that they can use this aluminium foiling as well as the blister strip. बघा आता हे जे आहेत मी तुम्हाला जस्ट एक्झाम्पल दिलेलं आहे की बाबा हे कसे कसे स्टोअर केलेलं आहे. बघा ते एम्पिसिलिन जे आहे, हे एम्पिसिलिन काय केलेलं आहे, कसं स्टोअर केलेलं आहे, तर प्लास्टिकच्या बॉटलमध्ये केलेलं आहे. पण त्याला लगेच तुम्ही काय केले की इमिडिएटली लेबलिंग केलेली आहे 25 mg/5 ml. म्हणजे याच्यामध्ये 250 mg एक ड्रग आहे आणि 5 ml काय आहे, लिक्विड आहे. याच्यामध्ये मला नाव दिसत नाहीये, फक्त एम्पिसिलिन दिसू लागले. हे बघा आता इथं तुमचं कन्फ्युजन कसं होतं. बघा एम्पिसिलिनला पण त्यांनी सेमच टॅबलेट वापरलेली आहे, सेमच कंटेनर वापरलेला आहे आणि अमोक्झिसिलिनला पण सेमच कंटेनर वापरलेला आहे. मग तुम्ही कसं आयडेंटिफाय करणार की याच्यामध्ये एम्पिसिलिन आहे, याच्यामध्ये अमोक्झिसिलिन आहे, तर बाय लेबलिंग ओनली. फॉर अवॉइडिंग दॅट यू हॅव टू डू द लेबलिंग प्रॉपरली. यू कॅन रीड नाउ अँड यू कॅन इझिली आयडेंटिफाय विच इज द एम्पिसिलिन टॅबलेट अँड विच इज द अमोक्झिसिलिन टॅबलेट. ओके, the next one is the storage condition. That the storage condition is a very important, which is the main factor which is responsible for causing the impurities in the pharmaceutical substances. तुम्ही कुठलाही सबस्टन्स बनवा, तुम्ही कुठलेही प्रिपरेशन बनवा, ते प्रिपरेशन केल्यानंतर कसं स्टोअर करायचं, कुठल्या कंडिशनला, कुठल्या एन्व्हायरमेंटल कंडिशनला स्टोअर करायचं, इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. तुम्ही सगळं बनवलं आणि तुम्ही जर प्रॉपर स्टोअर नाही केलात तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. Because if you are not storing properly, immediately it will get the cross-contamination, degradation, main factor will get the degradation of the product. And if degradation will occur, you will not get the efficacy as well as the high quality of that product. See, the chemical substances when prepared have to be stored in a different types of the containers depending upon. बघा तुम्ही जे काही प्रिपरेशन्स बनवता ते कसे स्टोअर करायचे, इट डिपेंड्स अपॉन दी तुम्ही कुठलं मटेरियल युज करताय, किती प्रमाणात बनवत आहे, किती क्वांटिटीमध्ये बनवत आहे, किती बॅच मध्ये बनवत आहात. बघा कसं असतं, तुम्ही जेव्हा इंडस्ट्रीमध्ये जाल तेव्हा काय असतात की ते लार्ज प्रमाणामध्ये, लार्ज म्हणजे एका दिवसात फक्त हजारच पॅरासिटामोलच्या टॅबलेट बनवत नाही किंवा आयबोप्रोफेनच्या हजारच बनवत नाही, अशा त्यांनी दिवसामध्ये 1 लाख ते 2 लाख किंवा 10 लाख तुम्ही काय करतात की वन डे मध्ये त्यांनी काय करतात की बनवतात आयबोप्रोफेनच्या टॅबलेट पॅरासिटामोल. मग त्यांच्या बॅचेस असतात की बाबा 10 ते 1 ची 1 बॅच, 1 ते 4 ची 1 बॅच, त्याच्यानंतर 4 ते 7 ची 1 बॅच आणि लास्ट असते ती 7 ते 10 ची 1 बॅच. अशा मग 4 बॅचेसमध्ये, मग एका बॅचेसमध्ये किती 3 आवरमध्ये किती होतात, तर समजा 1 लाख होत असतील, 2 आवरमध्ये किती होत असतील, मग दुसऱ्या 3 आवरमध्ये किती, 1,10,000 होत असतील, तिसऱ्या 3 आवरमध्ये 90,000 टॅबलेट प्रिपेअर होत असतील, किंवा चौथ्या याच्यामध्ये 1 लाखच होत असतील. तर मग हे त्यांनी काय करतात की ऍव्हरेज काढतात की तुमच्या 3 तासामध्ये किती टॅबलेट्स तयार होतात. म्हणजे बॅच असते, 1 तासाची 1 बॅच असते किंवा 2 तासाची असते, इट्स डिपेंड्स अपॉन दी प्रिपरेशन. तुम्ही कुठलं प्रिपरेशन बनवत आहात त्याच्यावर काय असते की बॅच साईज डिपेंड असते. मग समजा सकाळची 1 बॅच असेल तर त्याच्यावर तुम्ही नाव देतात की 10 ते 1 ची जर बॅच असेल तर बॅच ए, बॅच बी, बॅच सी, बॅच डी. हे बॅच डी झाल्यामध्ये दिवसभराचं तुमचं प्रोडक्शन संपलेलं आहे. बॅच ए, बॅच आणि बॅच डी. मग असं प्रत्येक वेळेला प्रत्येक क्वालिटी, प्रत्येक बॅचची क्वालिटी सेमच असते का, नाही. प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी एरर्स असतो. पण तुमच्या आयपी मध्ये जी काही लिमिट स्टँडर्ड त्यांनी सेट केलेली असते त्यानुसार जर ते क्वालिफाय होत असेल तर काय आहे, तुमची बॅचची कशी आहे, क्वालिटेड आहे, किंवा तुमचा प्रोडक्ट हाय क्वालिटेड आहे. तर बघा मग तुम्ही स्टोरेज कसं करणार आहे, बॅच ए कुठं स्टोअर करायची, बॅच बी कुठं स्टोअर करायची, हेच डिपेंड स्टोरेज कंडिशन. मग तुम्ही एखादं केमिकल प्रिपरेशन किंवा तुम्ही एखादं फार्मास्युटिकल प्रिपरेशन बनवलं तर हाऊ टू स्टोअर, मग कुठल्या कंटेनर मध्ये स्टोअर करायचं, कुठल्या केमिकलचं
नेचर कसा आहे म्हणजे आयदर अमॉर्फस आहे आयदर क्रिस्टलाइन आहे आयदर म्हणजे अब्सॉर्बेबल आहे का नॉन अब्सॉर्बेबल आहे का ते हीटच्या कॉन्टॅक्ट मध्ये आल्यानंतर त्याचं मॉइश्चर ऑकर होतं मूल होतं काय असेल ते व्हॉट इज द नेचर ऑफ द मटेरियल देन बॅच साईज देन क्वांटिटी तुम्ही किती क्वांटिटी मध्ये बनवत आहात अँड मेनी टाइप्स ऑफ द मटेरियल्स आर यूज्ड फॉर द स्टोरेज पर्पज लाईक प्लास्टिक पॉलिथिन आयर्न वेसल स्टेनलेस स्टील अँड द अल्युमिनियम बघा तुमचे जे काही फार्मास्युटिकल प्रिपरेशन असतात ते मेनली कशामध्ये स्टोअर केले जातात एकतर अँबर कलरच्या ग्लास बॉटलमध्ये असतात आता तर ते ग्लास बॉटल संपल्यास खूप कमी झालेले आहेत ग्लास बॉटल आता ते काय करू लागलं की प्लास्टिक बॉटल्स येऊ लागलेत यूज करू लागले बघा तुम्ही आताकालचे जे काही प्रिपरेशन आहेत ते ग्लास मधले खूप कमी झालेले आहेत कारण देर इज अ ग्लास मध्ये कामर ते हे करू लागलेत की बाबा इट इज अ हॅझार्डस जर हातातून बॉटल पडली तर काय होतं की तो ग्लास फुटतो मग इट इज अ नॉट अ युजफुल पूर्वी ते बनवायचे पण आता काय झालं की त्यांनी हाय क्वालिटीचं प्लास्टिक वापरू लागले किंवा पॉलिथिन मटेरियल वापरू लागले फॉर द प्रिपरेशन ऑफ द बॉटल्स इट मे बी व्हाईट बॉटल्स इट मे बी अँबर कलर बॉटल व्हाईट कलरच्या जे बॉटल्स असतात ते काय असतात की त्याच्यामध्ये लाईट देर इज अ चान्सेस ऑफ पासिंग द लाइट अँबर कलर मध्ये ते काय असतात की लाईट रेझिस्टंट दे कॅन यूज द दे कॅन प्रिपेअर द अँबर कलर बॉटल बाय युजिंग द लाईट रेझिस्टंट मटेरियल देन द आयर्न वेसल्स ऑल्सो इज देअर देन स्टेनलेस वेसल स्टेनलेस स्टील एज वेल एज द अल्युमिनियम तुमच्या जे काही टॅबलेट कॅप्सुल्स असतात ते मोस्टली कशामध्ये यूज करतात तर स्टोअर करतात तर पॅक कशामध्ये करतात तर अल्युमिनियम फॉईलमध्ये किंवा अल्युमिनियम फॉईल किंवा अल्युमिनियम स्ट्रीप वापरतात फॉर द पॅकिंग एज वेल एज द स्टोरिंग ऑफ द टॅबलेट्स आणि खूप सारे असे पॉलिथिन मटेरियल प्लास्टिक मटेरियल वापरूनच त्यांनी काय करू लागले की ग्लास आपले फार्मास्युटिकल प्रिपरेशन काय करू लागले की स्टोअर करू लागलेले आहे बघा मग जर तुम्ही काय केलं की जर ऍज पर रिक्वायर कंडिशन मध्ये तुम्ही काय केलं की बाबा चला आपण टॅबलेटला अल्युमिनियमच्या ऐवजी आपण प्लास्टिक मटेरियल वापरूया इज इट कम्फर्टेबल नो कवर कम्फर्टेबल नाही कारण प्लास्टिक मध्ये टॅबलेट तुमची प्लॅक होऊ शकते का नाही प्लास्टिक हे तुम्हाला घट्ट बसू शकते का त्या टॅबलेटच्या साईजनुसार नाही मग काय होतं मग जर तुम्ही टॅबलेट प्लास्टिक मध्ये पॅक केली तर काय होतं की बाबा देर इज अ चान्सेस ऑफ ऑकरिंग द म्हणजे काय होतं मॉइश्चर सोबत कॉन्टॅक्ट होता किंवा मग त्याचं व्यवस्थित इफेक्ट दाखवत नाही सो ऑल मेनी क्रॉस कंटॅमिनेशन ऑकर सो व्हॉट युअर दे गिव्ह द स्टोरेज कंडिशन इन दॅट कंटेनर ओनली यू हॅव टू स्टोर ऍट द प्रॉपर स्टोरेज कंडिशन बघा मग कुठले कुठले इफेक्ट ऑकर होतात जर इफ यू आर नॉट युजिंग द प्रॉपर स्टोरेज कंडिशन फॉर द स्टोरिंग ऑफ द एनी टाइप्स ऑफ लिचिंग आउट इफेक्ट लिचिंग आउट इफेक्ट अल्कलीज म्हणजे जर तुम्ही अल्कली सोल्युशन म्हणजे काय की ऍसिडिक अनिकेत बेसिक अल्कली म्हणजे ऍसिडिक सोल्युशन फॉर स्टोरिंग इन द ऑर्डिनरी ग्लास कंटेनर एक्स्ट्रॅक्ट लीड फ्रॉम इट विच फाउंड एज अ इम्प्युरिटी इन द फायनल प्रोडक्ट लिचिंग आउट इफेक्ट म्हणजे लीच होतो तो प्रोडक्ट लिचिंग आउट म्हणजे काय होतं की जेव्हा लीच म्हणजे काय किंवा त्याच्यातलं ते त्याचा सरफेस वगैरे काय असतो की बाबा स्मूथ होत नाही किंवा त्याचे तुकडे तुकडे पडतात सो अल्कलीज जर तुम्ही ऍसिडिक सोल्युशन काय केलं की तुम्ही ऑर्डिनरी ग्लास मध्ये स्टोअर केलात तर काय होतं की त्याच्यामध्ये लीचिंग आउट इफेक्ट काय होतो की ऑकर होतो देन द स्ट्रॉंग केमिकल रिएक्ट विथ द आयर्न कंटेनर अँड एक्स्ट्रॅक्ट आयर्न अँड इम्प्युरिटी फायनल प्रोडक्ट हु इज देअर सो बघा स्ट्रॉंग केमिकल बघा तुमचे ऍसिडिक केमिकल कधीतरी तुमच्या आयर्नच्या म्हणजे लोखंडाच्या भांड्यामध्ये ठेवतात का नाही कारण काय होतं की बाबा तुमचे जे ऍसिडिक केमिकल्स आहेत ते काय होतात की लोखंडाच्या भांड्यासोबत रिएक्ट होतात आणि ते लोखंड काय होतं की ते ऍसिडमध्ये मिसळतं आणि मग काय होतं की ते ऍसिड विल बी कन्वर्ट इन टू द इम्प्युअर फॉर्म सो स्ट्रॉंग केमिकल्स इट मे बी ऍसिड ऑर इट मे बी बेस जे काही स्ट्रॉंग असतील ते इट शुड नॉट स्टोर इन टू द आयर्न कंटेनर्स देन inadequate storage and their effects मग काय होतं बघा filth stored products may be become contaminated with the dust bodies of insects animal and insect etc बघा इट्स इट हे बघा तुम्हाला मी आपल्या घरातलं उदाहरण देते तुम्ही जे ज्वारी असते किंवा गहू असतं तुम्ही जेव्हा मार्केटमधून आणतात तेव्हा ते काय होतात की स्वच्छ असतात
जर त्याला तुम्ही प्रॉपर उन्हामध्ये वगैरे वाळवलं किंवा त्याला तुम्ही ज्या बोरिक ऍसिडच्या पावडर वगैरे टाकून त्याला व्यवस्थित एखाद्या बंद डब्यामध्ये जर स्टोअर केलं तर काय होतं की तुमचे ते धान्य कसे असतात व्यवस्थित राहतात. जर तुम्ही त्याला असंच कुठेही उघडं ठेवलं किंवा त्याला उन्हाला वाळवलं नाही किंवा बोरिक पावडर टाकली नाही तर काय होतं त्याच्यामध्ये किडे म्हणजे किडे येतात. सेम लाईक दॅट ओनली आपल्या फार्मास्युटिकल प्रिपरेशन मध्ये पण असंच असतं. जेव्हा तुम्ही एखादं फार्मास्युटिकल प्रिपरेशन बनवता तुम्ही जे प्रिपेअर केलेलं आहे ते प्रॉपर यू हॅव टू स्टोअर इन टू द प्रॉपर स्टोअर कंटेनर ऍज वेल एज ऍट अ प्रॉपर स्टोरेज कंडिशन. जर तुम्ही तसं व्यवस्थित केलं तरच तुमचे काय होतात की ते युजेबल आणि इफेक्टिव्ह असतात. फिल्थ म्हणजे काय की फॉरेन पार्टिकल्स. स्टोअर प्रोडक्ट्स मे बिकम कंटॅमिनेटेड विथ डस्ट बॉडीज ऑफ इन्सेक्ट्स ॲनिमल अँड इन्सेक्ट इटीसी. म्हणजेच काय की मी तुम्हाला धान्याचं उदाहरण दिले आपल्या सेम आपल्या औषधामध्ये पण असंच असतं. देन द केमिकल इन्स्टॅबिलिटी डिकम्पोजिशन बिकॉज ऑफ लाईट ट्रेसेस ऑफ ऍसिड अल्कली ऑर ऑक्सिडेशन. जर तुमचा प्रोडक्ट एखाद्या लाईटच्या कॉन्टॅक्ट मध्ये आला किंवा मॉइश्चरच्या कॉन्टॅक्ट मध्ये आला तरी पण त्याच्यामध्ये काय होतं की त्याच्यातले जे काही मेन कंटेंट आहे त्याचं हळूहळू हळू काय होते की त्याची इफेक्टिव्हिटी कमी होते आणि मग तो कंपाऊंड डिग्रेड होतो. लाईट सेन्सिटिव्ह मटेरियल शुड बी स्टोअर इन टू द आंबर कलर्ड वॉटर्स. मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे जे मटेरियल्स ज्या जे कंपाऊंड लाईट सेन्सिटिव्ह आहेत ते शुड बी स्टोअर इन टू द लाईट सेन्सिटिव्ह कंटेनर. नथिंग बट द अँबर कलर्ड बॉटल बिकॉज अँबर कलर्ड बॉटल हॅविंग द अबिलिटी टू अवॉइड द पासिंग ऑफ द लाईट इन टू दॅट कंटेनर. बघा मग रिएक्शन विथ कंटेनर मटेरियल्स. मग तुम्ही जे काही कंटेनर वापरत आहात त्याच्यासोबत पण कधी कधी काय होते की तुमच्या प्रोडक्टची रिएक्शन होते. बघा सॅलिसिलिक ऍसिड ऑइंटमेंट मस्ट नॉट बी स्टोअर्ड इन टू द मेटल ट्यूब्स. त्यांनी एक एक्झाम्पल दिलेलं आहे की तुमचं जे सॅलिसिलिक ऍसिड ऑइंटमेंट आहे ते तुम्ही कशामध्ये स्टोअर नाही केलं पाहिजे की मेटलच्या ट्यूब मध्ये स्टोअर नाही केलं पाहिजे. यू हॅव टू स्टोअर इन टू द प्लास्टिक कंटेनर एज वेल एज द ग्लास कंटेनर. इफ यू आर स्टोरिंग इन टू द मेटल ट्यूब्स देन देर इज अ चान्सेस ऑफ गेटिंग द रिएक्शन बिटवीन दॅट मेटल्स एज वेल एज द सॅलिसिलिक ऍसिड ऑइंटमेंट. देन द फिजिकल चेंजेस. द ऑकरन्स ऑफ चेंजेस इन द फिजिकल फॉर्म ऑफ ड्रग लाईक अ changes in crystal size can lead to the changing efficiency of the product. Physical changes म्हणजे डोळ्याला दिसणारे आपले आपण जर एखादा फॉर्म्युलेशन बघितलं आपल्या डोळ्यांनीच कळतं की बाबा हे फॉर्म्युलेशन योग्य आहे वापरण्यासाठी आहे का खराब झालेलं आहे तर ते आपल्या डोळ्यांनीच कळतं. म्हणजे त्याची एखादं टॅबलेट असेल तर त्याची खूप दिवसाची असेल तर त्याची काय होते की साईज कमी होते. तर एखादा पावडर असेल तर त्या पावडरमध्ये खूप सारे लम्स ऑकर होतात किंवा ती पावडर ओली झालेली असते. सो दिस इज द फिजिकल चेंजेस. देन द टेम्परेचर इफेक्ट. टेम्परेचर मी तुम्हाला आत्ताच सांगितले कुठलंही टेम्परेचर खूप इम्पॉर्टंट असतं. जेव्हा तुम्ही फार्मास्युटिकल प्रिपरेशन बनवता यू हॅव टू स्टोअर इन टू दॅट प्रॉपर टेम्परेचर ओनली. इफ यू आर नॉट स्टोरिंग देन इमिडिएटली डिग्रेडेशन ऍज वेल ऍज द क्रॉस कंटॅमिनेशन विल ऑकर. देन द डिकम्पोजिशन ऑफ द प्रोडक्ट ड्युरिंग द स्टोरेज. डिकम्पोजिशन म्हणजे काय की तुमचं जे प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये हळूहळू जे कंटेंट आहेत ते काय होतात की डिकम्पोज होतात. म्हणजे काय की हळूहळू ते नष्ट होतात डिग्रेड होतात. कशामुळं ड्यू टू द इम्प्रॉपर स्टोरेज. बघा एकच ह्याच्यामध्ये तुम्ही काय की बाबा तुम्ही जे काही स्टोरेज कंडिशन वापरत आहात किंवा जे काही तुम्ही स्टोरेज कंटेनर वापरत आहात दॅट शुड बी लाईट रेझिस्टंट. इट शुड बी प्रिव्हेंट द मॉइश्चर. देन इट शुड बी फ्री फ्रॉम द ऑल केमिकल रिएक्शन. That means they can avoid the impurity from your product. हे बघा पेलेट्स ऑफ द सोडियम. मी तुम्हाला उदाहरण दिलं होतं NaOH चं. बघा NaOH कसं असं सांगू का NaOH जे सोडियम हायड्रोक्साईडच्या जे पेलेट्स असतात नेहमी या कशा असतात की बंद डब्यामध्ये असतात. जर ते एन्व्हायरमेंटच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं तर काय होतं त्याचे लिक्विड फॉर्ममध्ये कन्वर्ट होतं. आपले प्रॅक्टिकल असले असते मी तुम्हाला दाखवले असते ते ऍक्च्युली कसं होतं इमिडिएटली काय होतं की ते लिक्विड फॉर्म मध्ये कन्वर्ट होतात. फॉर अवॉइडिंग दॅट लिक्विड मध्ये झाल्यामध्ये त्याच्यामध्ये काय झालं की थोडं थोडं इफेक्टिव्हनेस कमी झाला. फॉर अवॉइडिंग दॅट यू हॅव टू स्टोअर दॅट NaOH पॅलेट्स इन टू द टाईटली क्लोज्ड कंटेनर. देन द ऍक्सिडेंटल सबस्टिट्यूशन एज वेल एज द डेलिबरेट अडल्ट्रेशन. काय बघा ऍक्सिडेंटल सबस्टिट्यूशन एज वेल एज द डेलिबरेट अडल्ट्रेशन विथ द स्पुरियस ऑर युजलेस मटेरियल. स्पुरियस म्हणजे काय की जे हानिकारक आहेत ग्लासचे तुकडे असतील किंवा प्लास्टिकचे तुकडे असतील ते काय आहेत ते स्पुरियस आहेत. आणि युजलेस मटेरियल म्हणजेच की बाबा शेंगदाण्यामध्ये शेंगदाण्यासारखेच खडे टाकायचे तांदळामध्ये तांदळासारखेच खडे टाकायचे. तुमचं जे काही असेल फार्मास्युटिकल सबस्टन्स मध्ये पण असंच की सेम दिसणाऱ्यामध्येच
दिसणाऱ्या सारखेच ग्रॅन्युअल्स टाकले, सेम साईजचेच असलेले किंवा त्याच कलरचे असलेले, तर काय होतं की मग देर इज अ चान्सेस ऑफ गेटिंग द ऑकरिंग द इम्प्युरिटी इन युअर फायनल प्रोडक्ट्स. इट इज पॉसिबल टू अवॉइड द ऍक्सिडेंटल सबस्टिट्यूशन बाय स्ट्रॉंग स्टोरिंग द टॉक्झिक सबस्टन्सेस टुगेदर सेपरेटली ऑर इन अ लॉक्ड कबोर्ड. म्हणजे जे तुमचे काही टॉक्झिक मटेरियल आहेत, हे टॉक्झिक मटेरियल जर तुमच्या कंपाऊंड मध्ये चुकून ऍक्सिडेंटल सबस्टिट्यूशन जर तुम्ही ऍड केलं तर काय होतात की तो प्रोडक्ट युजफुल होत नाही. मग फॉर अवॉइडिंग दॅट यू हॅव व्हॉट एव्हर दॅट द स्पुरियस मटेरियल्स आर देअर यू हॅव टू स्टोर इन अ लॉकिंग कबोर्ड. मेनी फार्मास्युटिकल केमिकल्स आर अडल्ट्रेटेड विथ दी चीपर सबस्टन्सेस. बघा आता मेनी फार्मास्युटिकल केमिकल्स म्हणजेच बघा आता तुमचं मी तुम्हाला केमिकलचं उदाहरण सांगितले, एआर ग्रेड, एल आर ग्रेड. एआर ग्रेड कशा असतात की हायली स्टँडर्ड असतात, एल आर ग्रेड कशा असतात की लेस स्टँडर्ड असतात. हे लेस स्टँडर्ड म्हणजेच काय की चीप असतात. मग जर तुम्ही एआर ग्रेड मध्ये जर एल आर ग्रेडचे केमिकल मिक्स केलं तर ऑटोमॅटिकली काय होतं की एआर ग्रेडची क्वालिटी पण चेंज होते. सेम आपला फार्मास्युटिकल सबस्टन्स मध्ये पण तसंच असतं. जर तुम्ही पॅरासिटामॉल कंपाऊंड जो आहे, बल्क ड्रग जो आहे, म्हणजे रॉ मटेरियल, तुम्ही कुठल्या टाईपचं रॉ मटेरियल युज करत आहात, जर तुम्ही लेस क्वालिटीचं रॉ मटेरियल वापरलात तर काय होतं की यू विल गेट द लेस क्वालिटी. बघा आता आपल्या चांगल्या गव्हाच्या पिठामध्ये जर तुम्ही कमी क्वालिटीचं गव्हाचं पीठ मिसळलं तर काय होतं की ऑटोमॅटिकली तुमच्या पोळीवर इफेक्ट होतो. सेम लाईक दॅट म्हणजे आपल्या फार्मास्युटिकल प्रिपरेशन मध्ये गहू तर सेम आहेत, फक्त काय आहे क्वालिटी चेंज आहे. सेम लाईक दॅट ओनली दोन्ही ड्रग सेम आहेत, पॅरासिटामॉल चे दोन्ही ड्रग सेम आहेत, पण कुठल्या कंडिशनला बनवलाय, कुठल्या स्टोरेज कंडिशनला किंवा कुठल्या एरियामध्ये बनवलाय, इट्स अ डिपेंड. दोन्ही तर सेम आहेत पण इट्स डिपेंड्स अपॉन द क्वालिटी. जर तुमची क्वालिटी बदलली तर इमिडिएटली तुमची प्युरिटी पण कमी होते. बघा द एक्सपेन्सिव्ह पोटॅशियम मे बी अडल्ट्रेटेड विथ दी सोडियम ब्रोमाइड. हे पोटॅशियम जे आहे ते खूप हायली एक्सपेन्सिव्ह असतं, मग हे कशासोबत मिक्स करतात तर सोडियम ब्रोमाइड सोबत, कारण हे सोडियम ब्रोमाइड ऑल्सो लुकिंग लाईक अ सेम. आणि मग हे काय होतं की याची ऑटोमॅटिकली जी काय होते की क्वालिटी चेंज होते आणि मग तुमचा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट मिळत नाही. देन द इफेक्ट ऑफ इम्प्युरिटीज. ऍक्च्युली काय इफेक्ट होतो इम्प्युरिटीचा आपल्या फार्मास्युटिकल प्रिपरेशन्सवर? पहिला तर इफेक्ट काय आहे की ऑटोमॅटिकली त्याची क्वालिटी काय होते, कमी होते. दुसरा इफेक्ट काय होतो आपल्या बॉडीवर होतो, म्हणजे इम्प्युरिटीज हॅव्हिंग अ टॉक्झिक इफेक्ट मे बी इंजुरियस टू द हेल्थ इफ प्रेझेंट अबोव सर्टन लिमिट्स. हे बघा मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे की कुठलाही प्रोडक्ट हा 100% प्युअर नसतो, काही ना काहीतरी कमी असते. पण कसं, जर त्या लिमिट मध्ये असेल तर इट इज अ ऍक्सेप्टेबल, इफ इट विल क्रॉस द लिमिट देन इट इज अ टॉक्झिकेबल टू अवर बॉडी. सेम म्हणजेच काय की जर त्याने लिमिट पास केली तर काय होतात की आपल्या बॉडीला ते टॉक्झिक असतात, मग काय होतं की आपल्या बॉडीला इंज्युरियस ऑकर होतात. सो ट्रेसेस ऑफ इम्प्युरिटीज मे एक्झर्ट ॲक्युमुलेटिव्ह टॉक्झिक इफेक्ट आफ्टर अ सर्टन time. If you are using the impure compound in on your body, then surely it will produce the toxic effect after certain time. लगेच कुठलाही प्रोडक्ट तुम्हाला इफेक्ट दाखवणार नाही, काही काळानंतर काही वेळानंतर शुअरली दे कॅन शो युअर द सर्टन इफेक्ट. आपल्याच बघा रेमडिसिवर जे इंजेक्शन आहे, कोरोनामध्ये खूप साऱ्या लोकांना दिलं ते कोरोनाचं, किती साईड इफेक्ट आहे ते तुम्ही पाहिलेले आहेत. फक्त डेथ रेटच झाले नाही तर जे कोणी घेऊन वाचले त्यांच्या आज स्किनवर किती इफेक्ट होत आहेत, साईड इफेक्ट होत आहेत. हे कशामुळे झालेलं आहे की त्यांनी जे रेमडिसिवर जे आहे काही, कारण ह्या कोरोनामध्ये त्या रेमडिसिवरचा खूप काळा बाजार झालेला आहे. काही इम्प्युअर इंजेक्शन पण, म्हणजे त्यांनी रेमडिसिवर म्हणूनच दुसरे काही इंजेक्शन पण दिलेले आहेत. सो फॉर अवॉइडिंग दॅट यू हॅव टू यूज द प्रॉपर हायली क्वालिफाईड, हायली प्युरिफाईड एज वेल एज द हाय प्युरिटी मटेरियल्स. इम्प्युरिटीज मे लोअर द ॲक्टिव्ह स्ट्रेंथ ऑफ द सबस्टन्सेस. जर तुमच्या प्रोडक्टमध्ये इम्प्युरिटी असेल तर काय होते की तुमच्या त्या मेन कंपाऊंडची काय होते की स्ट्रेंथ कमी होते. फॉर एक्झाम्पल तुम्ही पॅरासिटामॉल टॅबलेट बनवत आहे, जे तुम्ही पॅरासिटामॉलमध्ये एक्सिपियंट्स ऍड करू लागलात, बाइंडिंग एजंट किंवा मग ॲडेझिव्ह एजंट जो तुम्ही काही यूज करू लागलात, किंवा तुम्ही जे कुठलं पाणी ऍड करू लागलात, वॉटर जे काही आहे, जर तुम्ही ते हाय क्वालिटीचं वापरलं तर काय होतं की तुमचा प्रोडक्ट हा इम्प्युअर प्युअरमध्ये कन्वर्ट होतो. नुसताच ड्रग प्युअर आहे आणि तुमचे बाइंडिंग एजंट आणि एक्सिपेंट्स हे लो क्वालिटीचे आहेत तर होणारा प्रोडक्ट हा हायली इफेक्टिव्ह असतो का? नाही. इट ऍटोमॅटिकली डिक्रीजेस द स्ट्रेंथ ऑफ दॅट सबस्टन्सेस. इम्प्युरिटी मे डिक्रीज शेल्फ लाईफ ऑफ सबस्टन्सेस. शेल्फ लाईफ म्हणजे काय की त्याची शेल्फ लाईफ म्हणजे एक्सपायरी डेट, त्याचा जो काळ असतो डिग्रेडेशनचा किंवा तो युजफुलचा, म्हणजे शेल्फ लाईफ. इम्प्युरिटी जर असेल तुमच्या प्रोडक्टमध्ये तर ऑटोमॅटिकली तुमची जी ड्युरेबिलिटी आहे प्रोडक्ट युज करण्याची त्याची काय होते की कमी होत जाते.
इम्प्युरिटी मे कॉज द इनकम्पॅटिबिलिटी विथ अदर सबस्टन्सेस. जर तुमच्या प्रोडक्ट मध्ये इम्प्युरिटी असेल तर तुम्हाला काय होते, इट इज अ इनकम्पॅटिबल विथ द अदर सबस्टन्सेस. इम्प्युरिटीज मे कॉज अ फिजिकल और केमिकल चेंजेस इन द प्रॉपर्टीज ऑफ द सबस्टन्सेस, सो मेकिंग द सबस्टन्सेस मेडिसिनली युजलेस. जर तुमच्या एखाद्या प्रोडक्ट मध्ये जर इम्प्युरिटी असेल तर काय होतं की फिजिकली पण त्याचे चेंजेस होतात आणि केमिकली पण चेंजेस होतात. जिथं ब्ल्यू कलर येतो तिथे काय होतं की बाबा डार्क ब्ल्यू कलर येतो जर इम्प्युरिटी असेल तर. जिथं फेंट पिंक येते तिथे काय होतं की बाबा हायली पिंक कलर म्हणजे डार्क पिंक कलर येतो. हे कशामुळे होतं तर ड्यू टू प्रेझेन्स ऑफ इम्प्युरिटी इन दॅट केमिकल्स. फॉर अवॉइडिंग दॅट यू हॅव टू युज द हाय ग्रेड केमिकल्स. इट मे कॉज द चेंज इन कलर ओडर एज वेल एज द टेस्ट. जर तुमच्या एखाद्या प्रोडक्ट मध्ये जर इम्प्युरिटी असेल तर इट मे चेंज कलर ऑर्डर एज वेल एज द टेस्ट. ऑटोमॅटिकली तुमच्या काय होतं की तुमच्या ह्याचा कलर चेंज होतो, ऑर्डर चेंज होतो आणि टेस्टही चेंज होते इन द टेस्ट फॉर द प्युरिटी. ओके, व्हॉट इज द टेस्ट फॉर द प्युरिटी? फार्माकोपिया प्रिस्क्राइब द टेस्ट फॉर द प्युरिटी फॉर फार्मास्युटिकल सबस्टन्सेस टू चेक देअर फ्रीडम फ्रॉम द अनडिझायरेबल इम्प्युरिटी. मग ही टेस्ट फॉर प्युरिटी म्हणजेच काय की क्वालिटी कंट्रोल टेस्ट. हे कशासाठी करायचं की तुमचा जो प्रोडक्ट तुम्ही बनवलेला आहे तो प्युअर आहे का इम्प्युअर आहे. फॉर दॅट यू हॅव टू परफॉर्म द प्युरिटी टेस्ट. सो फॉर दॅट कंपल्सरी यू हॅव टू डू द ऑल क्वालिटी कंट्रोल टेस्ट. इफ दे आर पासिंग द ऑल क्यूसी टेस्ट दॅट मीन्स युअर प्रोडक्ट इज द प्युअर प्रोडक्ट अँड इट इज अ युजफुल प्रोडक्ट. मग हे कोण करतं टेस्ट फॉर प्युरिटीचं, काय लिमिट असतं किंवा कोण टॉलरन्स लिमिट किंवा जे काही ऍक्सेप्टन्स लिमिट असतं कोण फिक्स करतं, तर फार्माकोपिया विल डिसाइड अँड फिक्स द लिमिट ऑफ टॉलरन्स ऑफ दीज इम्प्युरिटीज. मग किती प्रमाणामध्ये एखाद्या प्रोडक्टमध्ये किती प्रमाणामध्ये